अनंत प्या, आनंदी रहा। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार असून समोरच्या पक्षातील उमेदवारानं आपलं डिपॉझिट वाचवण्यासाठी प्रयत्न करावा असा टोला विनायक राऊत यांनी लगावला आहे। मध्येच आमचा विजय दिसून येतोय। म्हणजे शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विजय हा निश्चित आहे आणि तो प्रचंड मताधिक्याने आहे। म्हणूनच विरोधकांना म्हणजे भाजप आणि त्या शिंदे गटाला आपले उमेदवाराची चाचपणी करावी लागते। पण कोणी यावं आम्हाला त्याची अजिबात घाबरलेलं नाही। फक्त येणाऱ्याने आपली डिपॉझिट कशी वाचवावी याची चिंता करावी आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरावं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।